विद्यार्थ्यांना 12वी सायन्स नंतर MSTCET एंट्रान्स एक्झाम दिलेली आहे आणि ज्यांना बी फार्मसीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी असे प्रश्न विचारलेले होते 7 इन्फो या यूट्यूब चॅनलवरती की बी फार्मसीची प्रवेश प्रक्रिया किंवा फार्म डी जो 6 वर्षाचा कोर्स आहे त्याची प्रवेश प्रक्रियेविषयी सविस्तर माहिती विचारलेली होती. तर त्याचं जे नोटिफिकेशन आहे ते mahaCET.org या वेबसाईटवरती आलेलं आहे. तुम्ही सर्व सविस्तर वेबसाईट या वेबसाईटवरनं सर्व सविस्तर माहिती घेऊ शकतात. तर 16 जून रोजीचं हे नोटिफिकेशन आहे. 16 जून रोजी अपडेटेड माहिती दिलेली होती. आत्तापर्यंत विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिलेली असेल, त्याच्यानंतर MSTCET एंट्रन्स एक्झाम दिलेली असेल आणि त्यानंतर सार पोर्टल म्हणजेच केंद्र जे आहे सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली असेल. आता प्रत्येक जे काही नोटिफिकेशन आहे वेगवेगळे नोटिफिकेशन इंजिनिअरिंग मेडिकल फार्मसी तर तुम्ही JEE Main दिली असेल नीट एंट्रान्स एक्झाम दिलेली असेल या सर्वांची नोंदणी तुम्हाला आता जी प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला राहायचं आहे त्याची सर्व प्रक्रिया तुम्हाला या सेतू केंद्रावरती जाऊन पूर्ण करायची आहे. प्रत्येक प्रक्रियेचं म्हणजे इंजिनिअरिंग असेल मेडिकल असेल फार्मसी असेल या सर्वांचं वेळापत्रक ॲग्रिकल्चर असेल या सर्वांचं वेळापत्रक या mahaCET.org या वेबसाईटवरती डिस्प्ले होत आहे. आत्ताच फार्मसीचं जे वेळापत्रक आहे ते वेबसाईटवरती डिस्प्ले झालेलं आहे 16 जून रोजी आणि त्याविषयी आपण सर्व सविस्तर माहिती बघणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना बी फार्मसी हा कोर्स करायचा आहे 4 वर्षाचा कोर्स आहे हा आणि त्यानंतर फार्म डी नावाचा एक दुसरा कोर्स आहे तो 6 वर्षाचा आहे. त्याच्यानंतर पात्रताविषयी या परिपत्रकामध्ये जे काही नोटिफिकेशन आलेले त्याविषयी माहिती बघूयात आपण. तर महाराष्ट्र स्टेटमधील जे विद्यार्थी असतील महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी किंवा पूर्ण भारतातील जे विद्यार्थी असणार आहे त्या सर्वांकरिता पात्रता दिलेली आहे. फिजिक्स मॅथमॅटिक्स हा 12वीला विषय कंपल्सरी पाहिजे आणि तिसरा जो विषय आहे तो केमिस्ट्री असू शकतो. केमिस्ट्री ला पर्याय सॉरी 12वीची जी पात्रता दिलेली आहे म्हणजे फार्मसीकरिता जी पात्रता दिलेली आहे ती फिजिक्स अँड केमिस्ट्री इज अ कंपल्सरी सब्जेक्ट. फिजिक्स आणि केमिस्ट्री हा कंपल्सरी सब्जेक्ट पाहिजे अलॉंग विथ वन ऑफ द आणि त्याच्यासोबत तिसरा जो विषय आहे तो पर्याय आहे आणि ते पर्याय त्यांनी भरपूर दिलेले आहे. त्याच्यामध्ये तिसऱ्या विषयाचे पर्याय कोणते कोणते दिले आता ते आपण बघूयात. मॅथमॅटिक्स असेल तरी चालेल किंवा त्याला तीस पर्याय दिला आहे बायोलॉजी आणि त्यामध्ये जनरल कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 50% मार्क आणि जे कॅटेगरीमधील विद्यार्थी असतील आणि फिजिकली हँडिकॅप विद्यार्थी असतील त्यांच्याकरिता 45% मार्क 12वीमध्ये असणं गरजेचं आहे तरच तुम्ही पात्र ठरणार आहात या प्रवेश प्रक्रियेसाठी. म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री हा विषय कंपल्सरी फार्मसीच्या ॲडमिशनसाठी आणि मॅथला पर्याय बायोलॉजी असू शकतो. तर या 3 विषयांमिळून फिजिक्स मॅथ कंपल्सरी ते 200 मार्काचं होतील. फिजिक्स 100 केमिस्ट्री 100 आणि मॅथला और बायोलॉजी म्हणजे मॅथ किंवा बायोलॉजीपैकी जे काही मार्क्स असतील ते 300 पैकी मार्क सर्व तुम्हाला 150 जनरल कॅटेगरीसाठी आणि रिझर्व कॅटेगरीसाठी 150 मार्क असणं गरजेचं आहे. त्याचसोबत ऑप्टेन नॉन झिरो स्कोर इन MSTCET MSTCET नॉन झिरो स्कोर पाहिजे म्हणजे झिरो स्कोर नको आहे आणि त्याचसोबत ऑप्टेन नॉन झिरो पॉझिटिव्ह स्कोर इन नीट ऑर नॉन झिरो स्कोर इन MSTCET PCB ऑर PCM ग्रुप. बरेच विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारला होता PCB ग्रुपने चालेल का फार्मसीला प्रवेश घ्यायला चालेल PCMने चालेल का. तर PCMनेसुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकता फिजिक केमिस्ट्री मॅथमॅटिक्स फिजिक केमिस्ट्री बायोलॉजीने फार्मसीला तुम्हाला प्रवेश घेता येऊ शकतो. तुम्हाला नीट एंट्रन्स एक्झाम जरी दिलेली असेल तरी देखील तुम्हाला फार्मसीला प्रवेश घेता येऊ शकतो जरी तुम्ही MSTCET दिलेली नसेल तरी. तर त्याकरिता काय काय करावं लागणार आहे त्याची आता आपण माहिती बघणार आहोत. आता महाराष्ट्र स्टेट एलिबिलिटी फॉर द ॲडमिशन फॉर फार्मडी आता फार्मडी आहे त्या फार्मडीसाठी काय काय पात्रता आहे ती पात्रता आपण बघणार आहोत. आत्ता जी पात्रता बघितली होती ती बी फार्मसीसाठी. आता फार्मडीसाठी द कॅन्डिडेट शुड बी अन इंडियन तो भारतीय नागरिक असावा. त्याचसोबत 12वी जी आहे 12वी सायन्समध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री कंपल्सरी सब्जेक्ट पाहिजे आणि मॅथला और बायोलॉजी म्हणजे बायोलॉजी किंवा मॅथपैकी 50% मार्क जनरल कॅटेगरीसाठी आणि 45% मार्क 45% रिझर्व कॅटेगरीसाठी. त्याचसोबत फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी 45% मार्क. तसेच या व्यतिरिक्त 5 डिप्लोमा कोर्स जर डी फार्मसी जर झालेला असेल डी फार्म 12वीनंतर 2 वर्षाचा कोर्स असतो डिप्लोमा फार्मसीमध्ये तर डी फार्म जर झालेला असेल तर त्यामध्ये
जनरल कॅटेगरीमध्ये 50% मार्क 50% आणि रिझर्व कॅटेगरीमध्ये 45% म्हणजेच 45% मार्क. त्यासोबत फिजिकली हँडिकॅप स्टुडंट्स असतील तर त्यांच्यासाठीसुद्धा 45% मार्क्स असतील तरी त्या विद्यार्थ्यांना या फार्म डी या कोर्सकरिता प्रवेश घेता येऊ शकतो. आणि त्याचसोबत MHT CET मध्ये PCB किंवा PCM ग्रुप घेऊन त्यांनी नॉन झिरो स्कोर पाहिजे, पॉझिटिव्ह स्कोर पाहिजे, किंवा नीटमध्ये त्याचा पॉझिटिव्ह स्कोर असणं गरजेचं आहे. नॉन झिरो स्कोर इन नीट ऑर MHT CET PCB PCM ग्रुप. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करण्याकरिता वेबसाईट आहे mahaCET.org. या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी MHT CET एंट्रन्स एक्झाम दिलेली आहे त्यांना कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन जी फी आहे ती पे करण्याची गरज नाही आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी MHT CET एंट्रन्स एक्झाम दिलेली नसेल आणि ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, प्रवेश घ्यायचा असेल, तर त्या विद्यार्थ्यांना एक पर्याय आहे. त्यांनी जर नीट एंट्रन्स एक्झाम दिलेली असेल तर नीट एंट्रन्स एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला 1000 रुपये जनरल कॅटेगरीचे जनरल कॅटेगरीमधील जर स्टुडंट्स असतील तर त्यांना 800 रुपीज 800 रुपये भरून, किंवा रिझर्व कॅटेगरीचे जर स्टुडंट्स असतील तर त्यांना 600 रुपीज म्हणजे 600 रुपये, आणि NRI OCI PIO FN कॅन्डिडेट असतील तर 5000 5000 रुपये भरून त्यांना फार्मसीमध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये स्थान मिळू शकतं. ते प्रवेश प्रक्रियेमध्ये सामावले जाऊ शकतात. आता त्याच्यानंतर जी प्रवेश प्रक्रियेचं जे टाईम टेबल आलेलं आहे ते टाईम टेबल आता आपण बघणार आहोत. 17 जूनपासून 21 जूनपर्यंत तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे, तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. त्याचसोबत 17 जून ते 21 जूनपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन करायचं आहे सेतू कार्यालयामध्ये. या दोन्ही प्रक्रिया तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये जाऊन करायचं आहे. ॲट अ टाईम तुम्ही 17 जून ते 21 जूनपर्यंत 21 जून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कधीही जाऊन तुम्ही या दोन्ही प्रक्रिया ज्या आहेत, तुमच्या जवळचं जे सेतू कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन या दोन्ही प्रक्रिया ॲट अ टाईम करू शकता. म्हणजे रजिस्ट्रेशन तुम्ही स्वतः तुम्हाला जर भरता येत असेल किंवा ज्या सायबर कॅफेमध्ये एखाद्याला माहिती असेल फॉर्म भरण्याची, तिथं फॉर्म भरून त्याची जी काही प्रिंट वगैरे असेल ती प्रिंट घेऊन तुम्ही सेतू कार्यालयामध्ये तुमच्या जाऊ शकतात. आणि तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन तिथे गेल्याशिवाय होणार नाही. तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला कन्फर्मेशन हे करावं लागणार आहे. जर तुम्ही कन्फर्मेशन सेतू कार्यालयात जाऊन केलं नाही तर तुम्ही प्रवेश प्रक्रियेतून बाद होणार आहात. ही सर्वात महत्त्वाची सूचना. त्यानंतर तिसरा जो मुद्दा दिलेला आहे 22 जूनला तुम्हाला कच्ची मेरिट लिस्ट जी आहे ती पाहायला भेटेल संध्याकाळी. आणि त्यानंतर 23 जून ते 24 जून 23 to 24 जून या कालावधीमध्ये तुम्हाला काही तक्रारी जर असतील त्या मेरिट लिस्टमध्ये, कच्च्या मेरिट लिस्टमध्ये, प्रोविजनल मेरिट लिस्टमध्ये, तर तुम्ही काही ज्या ग्रेव्हियन्स आहे म्हणजे तुमच्या तक्रारी दाखल करू शकता. तुमच्या पुराव्यासह तुमचं जर मार्क कॅटेगरी वगैरे काही चुकलं असेल, नेम चुकला असेल किंवा इतर डिटेल जर तुमचे त्यामध्ये जर चुकलेलं असतील तर तिथे तुम्ही ग्रेव्हियन्स तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. पण तिथे तुमचं जे काही चुकलेलं असेल त्याचा सेतू कार्यालयामध्ये तुम्हाला जावं लागेल जर काही माहिती चुकलेली असेल तर, अन्यथा जायची गरज नाही आहे. त्याकरिता 2 दिवस दिलेले आहे 23 to 24 जून 23-24 जून. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती 25 जूनला डिस्प्ले होईल, म्हणजे अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती 25 जूनला पाहायला भेटेल. 25 जूनला तुम्हाला एकदा स्टेट मेरिट लिस्ट नंबर भेटला की मागच्या वर्षीचे कट ऑफ तुम्ही पाहू शकता. ते कट ऑफ कसे पाहिजे त्याची माहिती 7 Info या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल लवकरच. त्यानंतर डिस्प्ले प्रोविजनल कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स फॉर कॅप राऊंड 1, म्हणजेच कोणत्या कोणत्या कॉलेजला कॅटेगरी निहाय किती जागा असणार आहेत त्याची माहिती तुम्हाला 25 जूनला पाहायला भेटेल वेबसाईटवरती. आणि ही सर्व माहिती तुम्हाला mahaCET.org या वेबसाईटवरती पण पाहायला भेटेल. त्याचसोबत सार पोर्टलवरती सुद्धा अपडेट घेत चला. त्यानंतर 7वा पॉईंट जो आहे ऑनलाईन सबमिशन अँड कन्फर्मेशन ऑफ ऑप्शन फॉर्म फॉर कॅप राऊंड 1 थ्रू कॅन्डिडेट लॉग इन बाय कॅन्डिडेट, म्हणजे तुम्हाला तुमचा जो काही ऑप्शन फॉर्म आहे कॉलेजचे नावं त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. आणि हे नावं तुम्ही तुमच्या घरी बसूनसुद्धा कॅन्डिडेट लॉग इनने देऊ शकता, पण कन्फर्म कॅन्डिडेट लॉग इनने
आणि त्याकरिता मुदत आहे कॉलेजचे नाव टाकण्याची 26 ते 28 जून, म्हणजे 3 दिवस मुदत दिलेली आहे, 26 जून, 27 जून, 28 जून। यामध्ये तुम्ही ऑनलाईन तुम्ही सबमिशन करू शकता आणि त्याचं कन्फर्मेशन पण करू शकता ऑप्शन फॉर्मचं। जोपर्यंत कन्फर्मेशन होत नाही तोपर्यंत तुमचा तुम्ही राऊंडमध्ये राहणार नाही, त्याच्यामुळे कन्फर्मेशन फार महत्त्वाचं आहे। वाटतं तर सेतू कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता। त्यानंतर डिस्प्ले ऑफ प्रोविजनल अलॉटमेंट कॉप कॅप राऊंड 1, तुम्ही कॉलेजचे नावं दिल्यानंतर 29 तारखेला तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे त्याची माहिती तुम्हाला 29 जूनला 23 जूनला भेटणार आहे। 29 जूनला तुम्हाला कॉलेज भेटल्यानंतर पुढं तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे, सेतू कार्यालयामध्ये जायचं आहे, सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं कॅपराऊंड अलॉटमेंट 1 नुसार। आता त्याच्यामध्ये 3 काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे। पहिली सूचना, तुम्ही 1 नंबरचा जर पर्याय दिलेला असेल, 1 नंबरचा प्रेफरन्स दिलेला असेल तर तो ऑटो फ्रीज होतो, म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येत नाही दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला। दुसरी सूचना जी दिलेली आहे, जर विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये त्यांना काही कॉलेज भेटलेलं आहे आणि त्यांना वाटतं आहे की पहिल्या पर्यायाव्यतिरिक्त दुसरा, तिसरा, चौथा कोणताही पर्याय जरी भेटलेला असेल आणि त्यांना वाटत असेल का आता आपल्याला पहिल्या राऊंडमध्येच थांबायचं आहे, आहे तेच ॲडमिशन फिक्स करायचं आहे, तर ते फ्रीज हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता आणि त्यांचं ॲडमिशन ज्या ठिकाणी घ्यायचं आहे तिथे घेऊ शकता, हा दुसरा पर्याय आहे। आणि तिसरा पर्याय, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या प्रेफरन्सच्या व्यतिरिक्त, 1 नंबरच्या प्रेफरन्सच्या व्यतिरिक्त इतर दुसरे जर प्रेफरन्स त्या विद्यार्थ्यांनी दिलेले असतील आणि त्या विद्यार्थ्यांना वाटत असेल का बेटरमेंटसाठी पुढच्या राऊंडला जायचं आहे, दुसऱ्यात किंवा तिसऱ्या राऊंडला चांगलं कॉलेज मिळू शकतं, तर तो पर्याय ते विद्यार्थी निवडू शकता। आणि हे होत असताना त्यांना जे भेटलेलं कॉलेज आहे ते तसंच राहतं पुढच्या राऊंडमध्ये। जर दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांना नवीन कॉलेज जर भेटलं तर आधी जे भेटलेलं कॉलेज आहे ते ॲटोमॅटिकली कॅन्सल होत असतं। म्हणजे एक कॉलेज भेटल्यानंतर एक तुम्हाला कन्फर्म राहणार आहे, दुसरं जर नवीन भेटलं तर आधीचं ॲटोमॅटिकली कॅन्सल होईल, असे 3 पर्याय त्यामध्ये दिलेले आहे। आणि त्याकरिता मुदत दिलेली आहे 30 जून ते 30 जुलैपर्यंत। तुम्ही सेतू केंद्रामध्ये जाऊन हे अलॉटमेंट जे आहे, तुम्हाला जे काही कॉलेज भेटलेलं असेल त्याच्यावरती प्रक्रिया करू शकता सेतू कार्यालयामध्ये जाऊन। त्याच्यानंतर ज्या काही रिकाम्या जागा असतील पहिल्या राऊंडमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेतील, त्याच्यानंतर ज्या रिक्त जागा राहतील त्याची माहिती तुम्हाला 5 जुलैला वेबसाईटवरती समजेल। त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागेल, त्याची मुदत दिलेली आहे 6 जुलै ते 8 जुलै, 6, 7, 8 3 दिवस तुम्हाला परत ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्याचं कन्फर्मेशन करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला कॉलेज भेटलं आहे की भेटलं नाही त्याचा अलॉटमेंट तुम्हाला समजेल 9 जुलैला, त्याला कॅपराऊंड 2 म्हटलेलं आहे। आणि त्यानंतर पुन्हा रिपोर्टिंग करायचं आहे, रिपोर्टिंग सेतू कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला जर भेटला असेल, फायनल करायचं असेल तर फायनल करू शकता, किंवा पुढच्या राऊंडला जायचं असेल तर पुढच्या राऊंडला जाऊ शकता। पण त्यासाठी ज्या 3 कंडिशन आपण याआधी बघितल्या आहे, पहिला ऑप्शन असेल तर तुम्हाला ते घ्यावंच लागेल, तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येणार नाही। दुसरा पर्याय जो आहे, तुम्हाला कॉलेज भेटलं आहे आणि ते घ्यायचं असेल तर तुम्ही ते सेतू कार्यालयामध्ये जाऊन फ्रीज करू शकता। आणि तिसरा पर्याय, तुम्हाला आणखी चांगलं एखादंच कॉलेज भेटलं आहे पण त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज जर मिळवायचं असेल तरी देखील तुम्ही बेटरमेंटसाठी पुढच्या राऊंडला जाऊ शकता। आणि त्याकरिता सेतू कार्यालयामध्ये जाण्याची मुदत तुम्हाला दिलेली 10 जुलै ते 12 जुलैपर्यंत। त्यानंतर पुन्हा तिसऱ्या राऊंडकरिता, दुसऱ्या राऊंडमधील जे काही रिकाम्या जागा राहिलेल्या असतील त्या तिसऱ्या राऊंडसाठी व्हॅकंट लिस्ट जी आहे, व्हॅकन्सीजची लिस्ट, ती 14 जुलैला तुम्हाला वेबसाईटवरती पाहायला भेटेल। त्यानंतर पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा आणि त्याचं कन्फर्मेशन करण्याकरिता 15 जुलै 16 जुलै आणि 17 जुलै असे 3 दिवस दिलेले आहे। 18 जुलैला पुन्हा तुम्हाला कॅपराऊंड 3rdचा अलॉटमेंट होईल आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे सेतू कार्यालयामध्ये जाऊन, जो काही तुम्हाला 3 पैकी 1 पर्याय तुम्हाला निवडायचा असेल। त्याकरिता मुदत दिलेली 19 जुलै ते 21 जुलै। आणि ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन भेटलं असेल, दुसऱ्यामध्ये भेटलं असेल किंवा तिसऱ्यामध्ये भेटलं असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग टू द अलॉटेड इन्स्टिट्यूट अँड कन्फर्मेशन ऑफ ॲडमिशन बाय सबमिटिंग रिक्वायरमेंट्स अँड पेमेंट ऑफ फीज, म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडपैकी कोणत्याही राऊंडला जर तुमचा प्रवेश तुम्हाला भेटला असेल तर तुम्हाला कॉलेजला जाण्याकरिता मुदत दिलेली आहे, तर ती मुदत असणार आहे, जर विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज भेटलं असेल तर तुम्ही 29 जूनपासून 21 जुलैपर्यंत कॉलेजला जाऊन, म्हणजे सुरुवातीला सेतू कार्यालयात जायचं आणि तिथे जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते प्रिंट वगैरे करून तिथे पूर्ण प्रक्रिया करून तुम्हाला तुमच्या कॉलेजला जायचं आहे, जे कॉलेज भेटलं असेल त्याकरिता मुदत दिलेली आहे 29 जून ते 21 जुलै।
यदा कदाचित तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये जर प्रवेश भेटलेला असेल तर तुम्हाला सेतू कार्यालयात जायचं आणि सेतू कार्यालयात जाऊन कॉलेजला जाऊन फी भरून तुमचा प्रवेश निश्चित करण्याची दिनांक दिलेली आहे 9 जुलै ते 21 जुलै. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला प्रवेश भेटला असेल तर त्याकरिता तुम्हाला पुन्हा सेतू कार्यालयामध्ये जाऊन पुन्हा कॉलेजला जाऊन फी भरायची, प्रवेश निश्चित करायचा आहे. त्याची मुदत दिलेली 18 जुलै ते 21 जुलै. त्याच्यानंतर जे काही NRI वगैरे बाहेरचे जे काही कॅन्डिडेट असतील त्यांच्याकरितासुद्धा प्रवेश प्रक्रियेचा दिनांक दिलेला आहे 23 जुलै ते 25 जुलै. त्यानंतर गव्हर्नमेंटच्या जर काही जागा व्हॅकंट राहिल्या तर त्याचं न्यूजपेपरमध्ये बातमी येईल, वेबसाईटवरती बातमी येईल, त्याची पुन्हा मेरिट लिस्ट लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी MSTCET किंवा NEET दिलेलं असेल त्यांचं बाय मेरिट जे सिलेक्शन होणार आहे तर त्याकरिता तारीख दिलेली आहे 25 जुलै ते 5 ऑगस्टपर्यंत. त्याच्यानंतर या सर्व ज्या कमिसमेंट ऑफ अकॅडमिक ॲक्टिव्हिटीज फॉर ऑल इन्स्टिट्यूट, सर्व ज्या ॲक्टिव्हिटी ज्या होणार आहे त्या 1 ऑगस्टला होणार आहे. म्हणजे कॉलेज जे आहे तुम्हाला कॉलेज 1 ऑगस्टला तुमचं सुरू होईल. आणि कट ऑफ डेट जी असणार आहे ती कट ऑफ डेट दिलेली आहे 2019-20 साठी 14 ऑगस्ट. आता 14 ऑगस्ट नंतर तुम्ही जर ॲडमिशन तुमचं कॅन्सल केलं तर तुम्हाला पूर्ण वर्षाची फी भरावी लागेल. आणि 14 ऑगस्टच्या आज जर तुम्ही ॲडमिशन तुमचं मिळालेलं कॅन्सल केलं तर तुम्हाला काही पैसे जे आहे ते रिफंड होऊ शकता. तरी देखील सविस्तर माहिती सेतू कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही विचारून घेऊ शकता. त्यानंतर लास्ट डेट जे आहे सर्व कॉलेजला सर्व माहिती अपलोड करण्याची ती 16 ऑगस्ट असणार आहे. तर या पद्धतीने सर्व जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला या नोटिफिकेशनमध्ये पाहायला भेटेल. आता यामध्ये ज्या विद्यार्थी SC आणि ST कॅटेगरीचे असतील त्यांना नॉन क्रिमिलियर गरजेचं नाही आहे. बाकीचे इतर विद्यार्थ्यांना नॉन जी काही रिझर्व कॅटेगरीमध्ये जर तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त जनरल कॅटेगरीला जे काही नॉन क्रिमिलियर आहे त्याची आवश्यकता नाही आहे. आणि त्यासोबत SC ST हे रिझर्व कॅटेगरीमध्ये असूनसुद्धा त्यांना देखील नॉन क्रिमिलियरची आवश्यकता नाही आहे. तर या पद्धतीने आणि सर्व तुम्हाला जर काही आणखी डाऊट्स असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खालीसुद्धा तुमचे प्रश्न किंवा तुम्ही कशा पद्धतीने प्रक्रिया पूर्ण केलेली आहे त्याचीही माहिती तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये पोस्ट करू शकता. त्या माहितीचा निश्चित इतरांनासुद्धा उपयोग होईल. त्याचसोबत जे काही सेतू कार्यालय आहे ते कार्यालय सकाळी 8 ते 8 पर्यंत हे सुरू राहणार आहे. आणि mahaCET.org या वेबसाईटला दररोज भेट द्या. काही हेल्पलाईन नंबर दिलेले आहे या नोटीसमध्ये, ते हेल्पलाईन नंबर मी सांगणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर लिहून घेऊ शकता आणि त्यांना प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करून अधिकृतरित्या तुमचा प्रश्न जो आहे त्याला उत्तर मिळवू शकता. कॉन्टॅक्ट नंबर हेल्पलाईन नंबर दिलेले आहे 8657524673. आणि दुसरा एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 8657524674. तर या पद्धतीने काही हेल्पलाईन नंबर दिलेले आहे. सेतू कार्यालयामध्ये जी IT फॅसिलिटी दिली जाणार आहे फॉर्म वगैरे भरून देण्याची ती फ्री ऑफ कॉस्ट दिलेली जाणार आहे. त्याचसोबत तुम्हाला प्रवेश भेटल्यानंतर तुम्हाला जर ते कॉलेज घ्यायचं असेल तर सेतू कार्यालयामध्ये जाऊन 1000 रुपये तुम्हाला भरावे लागणार आहे. सीट ॲक्सेप्टन्सची ती फी असणार आहे, ती नॉन रिफंडेबल फी आहे. तर या पद्धतीने सर्व सविस्तर माहिती आहे. त्याचसोबत काही विद्यार्थ्यांचं जर कास्ट सर्टिफिकेट सोबत जे काही कास्ट व्हॅलिडिटी असते तर कास्ट ट्राईब सर्टिफिकेट त्याला म्हटलं जातं, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ती काही पेमेंट तुम्ही जाऊन करू शकता सेतू कार्यालयामध्ये. 200 रुपीज त्याचं पेमेंट असणार आहे. कॅन्डिडेट हू हॅव रजिस्टर्ड ॲज अ रिझर्व कॅटेगरी कॅन्डिडेट फॉर MSTCET 2019 बट अनेबल टू प्रोड्यूस कास्ट ट्राईब सर्टिफिकेट फॉर रिझर्वेशन क्लेम ड्युरिंग अ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फेज शाल हॅव टू पे डिफरन्स ऑफ अ फीज ₹200 ॲट द सेतू थ्रू ऑनलाईन मोड ओनली. काही विद्यार्थ्यांचं जर कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळालेलं नसेल आणि तुम्हाला एखाद्या कॅटेगरीचा क्लेम करायचा असेल तर तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये जाऊन 200 रुपये फी जी आहे ती भरावी लागणार आहे. आणि सर्व कागदपत्र जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता, अपलोड केल्यानंतर त्या सर्व कागदपत्रांवरती शिक्का सही त्या सेतू कार्यालयाचा असणं गरजेचं आहे, तारीख असणं गरजेचं आहे. आणि ते काही एक रिसिप्ट देतील, ती रिसिप्ट काळजीपूर्वक तुम्ही जपून ठेवायची आहे. तर या पद्धतीने सर्व माहिती आहे. आणखी ही जी माहिती आहे आणखी गरीब जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत निश्चित पोहोच करा. हुशार विद्यार्थ्यांना ही सर्व माहिती ऑलरेडी माहितीच आहे.
परंतु ज्या विद्यार्थ्याला मार्क चांगले असून सुद्धा प्रवेश मिळत नाही तर त्या विद्यार्थ्यांकरिता ही माहिती आपण शेअर केलेली आहे. व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपद्वारे तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त शेअर करू शकता. धन्यवाद.